नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयच्यो खबरो. कारवार उपविभागाधिकारी विद्याश्री चंद्रगी हेमगेली जोयडा तालुक्याच्या प्रभावपीडित स्थळाक भेट. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोयडा तालुक्यात अतिवृष्टीच्या प्रवाहान हानी झालेल्या स्थळाक कारवार उपविभागाधिकारी विद्याश्री चंद्रगी हेमी भेट देऊन परीक्षण केले. या अतिवृष्टीच्या प्रवाहान सुळगेरी ग्रामाच्या व्हाळात एक प्रकारचे किडी पडणं, उदक सरळ व्हावून वयचे सोड रयताल्या कृषी जमनीत आणि घरात हे उदक घुसून व्हाळात आशिल्ले किडे काढण, व्होळ स्वच्छ करूक आवश्यक ते यंत्रोपकरण हाडणं, तूर्त ते किडे काडची व्यवस्था करूक पंचायत राज जोयडा विभागाच्या सहाय्यक इंजिनियराक सूचना दिली. प्रवाहान आणि कोसळलेल्या घराची परीक्षण करून कृषी नाश आणि घराची हानी जाल्ल्या संत्रस्तालो तेमगेल अहवाल स्वीकारणं, योग्य परिहार दिवचे बद्दल क्रम घेयलो आणि बाधिता काळजी केंद्रात वास्तव्य करूक आदेश दिलो. तसेच कारवार बस डेपो मॅनेजराक सध्या स्थगित जाल्ली कारवार सुळगेरी बस परत संचार करूक अनुमती दिली. या वेळार सहाय्यक पंचायत राज इंजिनियर जोयडा आणि इतर हजर आशिल्ले. दैहिक न्यूनतेचेर मात कन्न उत्तर कन्नड जिल्हा होन्नावरचो समर्थ जेसी राव हेमका चेस खेळात विश्व दर्जाचो पुरस्कार. कारवार चेस म्हणल्यार बुद्धिबळ खेळात विशिष्ट अशी साधना करचो उत्तर कन्नड जिल्ह्यात होन्नावर तालुक्याचो समर्थ जेसीराव हेमका अमेरिकेच्या सेलेट्रियल माइंड या संस्थेमार्फत 2021 सालाचो पुरस्काराक पात्र जाला. विश्वात 2 जाणांक मात्र हो प्रोत्साहन मेळिल्लो विशेष जावन आसा. समर्थ जेसीराव बरोबर उगंड देशाचो वासू वचीर शरीफ हेमी या पुरस्काराक पात्र जालात. दैहिक न्यूनता आशिल्ल्याक क्रीडा क्षेत्रात उन्नत साधना केल्ल्याक प्रत्येक वर्साक सेलेस्ट्रियल माइंड ही संस्था हो पुरस्कार देऊन सन्मान करता. 20 वर्ष वयाचो समर्थ होन्नावरच्या SDM कॉलेजात BCom 6व्या सेमिस्टरात शिक्षण घेता. भयणील्या सहाय्यान परीक्षा बरोवन उत्तम श्रेणीत उत्तीर्ण जावन शैक्षणिक क्षेत्रात साधनेक पात्र झाला. या तेमगेल्या यशाक उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जनतेन शुभेच्छा व्यक्त केल्यात. दांडेली रामनगर बेळगाव बस सेवा अखेर 3 महिन्यां सुरू. स्थानिकाले समाधान. लॉकडाऊनमुळे बंद आशिल्ली दांडेली रामनगर बेळगाव बस अखेर 3 महिन्यानंतर सुरू झाली. लोंढा हिंगा मार्ग बंद आशिल्ल्यान नागरगाळी या मार्गावयल्यान ही बस सेवा सुरू केली. कोरोनामुळे बंद आशिल्ली बस सेवा हळूहळू रस्त्यार येती आसा. त्याक लागून रामनगरांतल्यान बेळगावा वयची दांडेली बेळगाव बस सुरू करची अशी मागणी रामनगर वासियांनी केली. त्याप्रमाणे दांडेली डेपोन ही बस सेवा सुरू केल्ल्यान स्थानिकान समाधान व्यक्त केले. दांडेलीच्यान रामनगर स्थानकात ही बस येयल्यानंतर प्रवाशान बसाची पुजा करून बेळगावा सोडली. मध्यंतरी कारवार बेळगाव बस सेवा सुरू जाल्ल्यान नागरिकांक दिलासा मेळिल्लो. पण 80 घाटात रस्त्यार दरड कोसळिल्ल्यान कारवार बेळगाव बस सेवा बंद जाली आसा. त्याका लागून दांडेली बेळगाव बस सेवा सुरू करची मागणी नागरिकांनी केली. रामनगरच्यान बेळगावा वयची बस सुरू जाल्ल्यान व्यापारी वा इतर नागरिकांक सोयीचे जाले आसा. दांडेली डेपो व्यवस्थापनान नागरिकांची मागणी मान्य केल्याचे समाधान आसा असे स्थानिक व्यापारी सुरेश जानवेकर हेमी सांगले. आम्हाला दांडेली डिपोची सगळ्यांनी सहकार दिली बद्दल मी त्यांचा आम्ही धन्यवाद म्हणतो. की आम्हाला इकडे जायला समस्या झालेली की रोडमुळे रोडमुळे रस्ता बंद झालेला आणि एका दिवसात हे निर्णय घेऊन त्यांनी बस सोडल्याबद्दल त्यांचा आम्ही जनतेकडून धन्यवाद म्हणतो. उत्तर कन्नड जिल्हाधिकाऱ्याला कडक आदेशान 48 तासा भितर रस्तो खुल्ला. सिद्धापूर उत्तर कन्नड जिल्ह्यात अतिवृष्टीन कित्येक तालुक्यात कृषी, घरा आणि डोंगर कोसळून जाल्ल्या नुकसानीचो आकडो अजूनही नक्की कळू येयलो ना. जिल्हाडळीत हर प्रयत्न करून तपशिलाची यादी तयार करतात, कारण कोणूच संत्रस्त परिहारा वांचून वंचित राहू जायना म्हण. प्रवाहपीडित परिस्थितीची वीक्षण करूक म्हण उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लई मुगिलन हेमी गेल्या 2 दिवसां पयलीं सिद्धापूर तालुक्याच्या प्रवाह परिस्थितीचो आढावा घेवंक गेले तेन्ना कानसूर पंचायती व्याप्तीतले शेडी मंडकल ग्रामांतले घुडू कोसळणं, रस्त्याचो संपर्क बंद आशिल्लो. गेल्या 12 दिवसांच्यान जनसामान्याक या रस्त्याचो संपर्क तुटिल्ल्यान खूप त्रास काडचे पडटाले म्हण शेडी मंडकल आणि होसमने गांवच्या नागरिकांन जिल्हाधिकारीली भेट घेवन परिस्थितीचे वर्णन करून शेडी मंकल आणि होसमने गांवचो संपर्क खुल्ला करूक संचाराक अनुकूल करून दिवंक जाय म्हण विनंती केली. त्या नागरिकाल्या
रस्ता संपर्काचो विचार करून जिल्हाधिकाऱ्यान संबंधित अधिकाऱ्यांक सांगून रस्त्या संपर्क खुल्ला करचो कडक आदेश दिलो. तेजेन अथक प्रयत्नान त्या संबंधित अधिकाऱ्यान 48 तासां भितर रस्तो खुल्ला करून वाहन संचाराक मुक्त करून दिलो. ह्या वेळार हजर आशिल्ले PMGSY अधिकारी, रेव्हन्यू अधिकारी, कंत्राटदार, हेमगेले, शेडी मंडकळ आनी होसमनी गांवच्या नागरिकांन हर्ष व्यक्त करून तेमकां धन्यवाद दिले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.